विधानभवन परिसरामध्ये शंभूराज देसाई आणि उद्धव ठाकरे समोरासमोर आल्याचं पाहायला मिळालंय। मात्र शंभूराज देसाईंनी उद्धव ठाकरेंना भेटणं टाळल्याचं पाहायला मिळालं। त्याच वेळी क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेत त्यांच्याशी संवाद साधला। आपण दोन दृश्य बघतोय। दत्ता भरणे यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेत त्यांना हस्तांदोलन केलं, तर दुसरीकडे शंभूराज देसाई यांनी मात्र उद्धव ठाकरेंना भेटणं टाळलं। ही आजची सभागृहातले दृश्य आहेत। दत्ता भरणे यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि त्यांना हस्तांदोलन केलं, तर दुसऱ्या दृश्यांमध्ये आपण बघतोय शंभूराज देसाईंनी उद्धव ठाकरे यांना भेटणं टाळलेलं आहे।